वर्षापूर्वी तू आम्हाला सोडून गेली. 14 वर्षाच्या प्रदीर्घ कालानंतर आज आमचं भाग्य उदयास आलं आहे. आई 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 10 दिवसापूर्वी दादाचं लग्न झालं. ते पाहायला तू हवी होतीस आई. खरंच आई, आज तू हवी होती. आज तू हवी होतीस आई. आज तू हवी. कुमार, हे काय? आता सुद्धा तुझ्या डोळ्यात पाणी? नंदासाठी मला सुद्धा वाटतंय आज तुझी आई हवी होती, पण देवाला पाहवलं नाही रे ते. नंदन, देवानं हे जग निर्माण केलं. या अफाट जगात असंख्य माणसं निर्माण केली, पण माणसांच्या सुखदुःखांची वाटणी करताना मात्र पक्षपात केला. आमचं सुख देवाला पाहवलं नाही. त्यानं काळ पुढे केला आणि आमची आई आमच्यापासून दूर नेली. आमच्या मायेचे पंख कायमचे छाटले. आणि म्हणूनच गत आयुष्यातील त्या अनंत आठवणी डोळ्यासमोर नाचू लागल्या की काही सुचनाचं होतं रे. काही सुचनाचं होतं. आजही अगदी तसंच झालंय. कुमार, हे काय? आता सुद्धा तुझ्या डोळ्यात पाणी? कशासाठी? काय झालं कुमार? आईची आठवण झाली की असंच होत रे. अचानक डोळे पाणावतात, अश्रू ओघळू लागतात. पण आजचे हे अश्रू वेगळे आहेत रे नंदन. आजचे हे आनंदाचे अश्रू आहेत नंदन. मला फसवू नकोस. मी मित्र आहे तुझा. खरं खोटं कसं हे मला माहित नाही, ते तू ठरव. मला एकच कळतं, ते म्हणजे तू माझा दोस्त आहेस, जीवाभावाचा दोस्त. तुझं दुःख मी जाणतो रे, पण ते दुःख जाणून सुद्धा तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही, ही माझी खंत आहे रे. असं बोलू नकोस रे मित्रा. तू माझ्यासाठी खूप काही दिलं आहे. तुझ्या मित्रप्रेमाला तोड नाही रे. तुझ्या मायेचं मोल फक्त मीच ओळखतो. तू समोर आलास ना की मी माझी सगळी दुःख विसरतो. तुझ्यासारख्या धीरोदात्त मित्राचा सहवास म्हणजे माझ्या दुर्दैवी आयुष्यातील आनंद आहे नंदन. मग कुमार, पण आता तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? नंदन, अरे माणसाला फक्त दुःख झालं की दसरू येतात असं नाही रे. खूप आनंद झाल्यावर सुद्धा तेच होतं माणसाचं. मला आज अतिशय आनंद झालाय. आनंद कसला? लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी गेलेली माझी वहिनी आज परत आली, म्हणून आनंद झालाय मला. आनंदाने वेडा झालोय मी. नंदन, आजपासून मला माझ्या मायेचं एक माणूस मिळालाय नंदन. ते शक्य नाही. प्रकाश, अरे काय बोलतोस रे? आणि काय शक्य नाही? तेच तू आता म्हणालास ते शक्य नाही. आमचं बोलणं चोरून ऐकलंस तू? क्षमा करा मला. दुसऱ्याचं खासगी बोलणं चोरून ऐकणं हे शिष्टाचाराला सोडून आहे हे मला कळतं, पण तोच शिष्टाचार आज मी मोडलाय. तुझ्यासाठी, केवळ तुझ्या हितासाठी कुमार. माझंही कसलं? सांगतो कुमार, घरात वहिनी आली म्हणून फार आनंद झालाय तुला. साहजिक आहे. आणि त्या आनंदात भावी सुखाचे मनोरथ रचण्यात मग्न आहेस तू. पण तुझे हे मनोरथ निव्वळ वाळूचे ढीग वाटतील तुला. कदाचित वाटणारही नाहीत, पण तसं वाटण्याची शक्यता मात्र आहे. कशावरून सांगतोस हे प्रकाश? माझ्या कटू अनुभवावरून. हे तुझे कटू अनुभव आहेत प्रकाश, माझ्या कुमारचे नाही. स्वतःवरून जगाची पारख करू नकोस प्रकाश. अरे स्वतःवरून जग पारखू नये हे मलाही कळतं, पण सध्याचं जगच असं आहे. सध्याच्या जगात माणसाला माणूस ओळखत नाहीये. 2 वर्षापूर्वी मी सुद्धा तुझ्यासारखेच मनोरथ उभे केले होते. तुझ्यासारख्याच अपेक्षा उराशी बाळगल्या होत्या. पण क्षणकाल दादाचं लग्न झालं, वहिनीने घरात पाऊल टाकलं आणि 6 महिन्याच्या आत माझी सर्व मनोराज्य, माझ्या सर्व उत्कट आशा आकांक्षा यांचा चक्का चूर झाला.
एकमेकांचं अतिशय प्रेम होतं रे आमचं दोघांचं. पण कुठं गेला ते यावेळी? कुमारचा दादा तसं नाही आहे प्रकाश. फार प्रेम आहे त्याचं कुमारवर, अगदी जीवापाड. अरे आता वाटतंय त्याला तसं, पण काही दिवसांनी. नाही नाही, तसं काही घडणार नाही. माझा दादा कसा आहे ते चांगलं ठाऊक आहे मला, आणि तो माझा दादा आहे, तुझा नाही. अरे भ्रम आहे तुझा हा कुमार. खोट्या अशा मनात बाळगू नकोस कुमार. अरे सध्याच्या जगात जन्मदात्या आई बापाला जिथे कोण विचारत नाही, तिथे तुझ्यासारख्या भावाला कोण विचारणार आहे? म्हणून म्हणतो काही दिवसांनी मत बदलावं लागेल तुला कुमार. ते शक्य नाही, या जन्मी तरी ते शक्य नाही. चंद्राचा सौम्य प्रकाश किती आल्हाददायक असतो हे अनुभवाने टाकल्याशिवाय कळत नाही प्रकाश. अरे पण त्याच चंद्रावर जेव्हा एखादा मोठा ढग आडवा येतो तेव्हा तोच प्रकाश नष्ट होत असतो कुमार. क्षणापुरतं असतं ते. एकदा का ढग निघून गेला की पुन्हा पूर्वीसारखाच प्रकाश. हरकत नाही, जातो मी. पण जाता जाता पुन्हा एकदा सांगतो कुमार, आत्तापासूनच सावध राहा, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागेल तुला. पहिलंच अरे स्वतःच जळणारं मन शांत करायला आला होता तो इथे. अगदी विचित्र स्वभाव आहे त्याचा. पण तो माझ्या बाबतीत असं का वागतो तेच मला कळत नाही. त्याचं उत्तर मी देते. वहिनी, तू आता आला होता तो प्रकाशच ना? त्याला केव्हापासून ओळखते मी. काय? आमच्या सुनंदाचं लग्न झालं तेव्हापासून. अहो सुनंदाचा धाकटा दीर, आणि तो असा का वागतो हे मला चांगलंच ठाऊक आहे. पण आपल्याशी तो असा का वागतो? त्याचं कारण मीच आहे. मी या घरात आले हे आवडलं नाहीये त्याला. काय? तू या घरात आलीस हे त्याला आवडलं नाही? पण का वहिनी? कारण त्याला माझ्याशी लग्न करायचं होतं, काय सांगतेस? आणि तशी अट देखील घातली होती त्याने मामांकडे. वहिनी, तशी अट देखील घातली होती मामांकडे, पण मीच नकार दिला त्याला. सुनंदाकडून सारं समजलं होतं मला त्याच्याबद्दल. त्याचा तो लोचट स्वभाव मला मुळीच आवडला नाही, आणि तोच राग घेऊन बसलाय तो, आणि म्हणून तो तुमच्याशी असं वागतोय. पण भाई, तुम्ही मनाला लावून घेऊ नका. आता तो विषय बंद करा. भाऊजी तुम्ही बसा ना. निघतो वहिनी, आई वाट पाहत असेल. अरे चल मी सुद्धा येतो. मला पण जरा लायब्ररीत जायचंय वहिनी. वहिनी जरा पुस्तक बदलून येतो. हा लवकर परत या, वाट पाहायला लावू नका. ठीक आहे, पुस्तक बदलतो आणि ताबडतोब परत येतो. जवळच तर आहे लायब्ररी. येतो वहिनी. किती भाबडा आणि निरागस चेहरा आहे माझ्या भाईंचा. देवा, हा हासरा चेहरा अखेरपर्यंत असाच ठेव, असाच ठेव. मायेचा वेडा असा हासरा लाभला मला माझ्या संसारी. मायेचा वेडा असा हासरा लाभला मला माझ्या संसारी. मम भाग्याचा आणि सौख्याचा, मम भाग्याचा आणि सौख्याचा आज दिवस उगवला सोनियाचा, आज दिवस उगवला सोनियाचा. वा, सुंदर, सुरेख, अप्रतिम. इश्श, तुम्ही केव्हा आलात? आल्याबरोबर हाक तरी मारायची. का? मी माझं गाणं बंद केलं असतं. इतका काही अरसिक नाही मी. किती सुरेख गाणं चाललं होतं तुझं. ऐकता ऐकता तल्लीन झालो, देहभान विसरलो. गाणं ऐकता ऐकता असं वाटलं काय वाटलं? पुढे यावं आणि तुझ्या ओठातून बाहेर पडणारे गोड शब्द पिऊन टाकावे. फक्त शब्दच नाहीत, मग तुझे ओठ सुद्धा. इश्श, चला तुमचं आपलं काहीतरी. मंदा, वाट पाहत होतीस तू माझी? हे काही विचारणं झालं? बायकोचं वेडं मन तुम्हाला नाही कळायचं. तुम्हाला घरी यायला उशीर झाला की नकळत तुमच्या वाटेकडे डोळे लागतात माझे. खरोखरच किती भाग्यवान आहे मी. तुझ्यासारखी पत्नी, कुमार सारखा भाऊ, आणखी काय हवं ग माणसाला? मंदा, खरोखरच किती भाग्यवान आहे मी. आणखी काय हवं ग माणसाला? खरे ना? सोडा, अहो सोडा मला. तोपर्यंत तोंड धुवून घ्या, चहा ठेवते मी.
घेतो ना. आधी तो पेपर खाली ठेवा. चहा घ्या, थंड होत चाललाय. कुमारने चहा घेतला नाही, म्हणजे तो अजून घरी आलेला नाही. ते केव्हा आलेत घरी, पण घरी येऊन नंदन भाऊजी बरोबर बाहेर गेलेत. चहा घेतल्याशिवाय सांग मंदा, कुमारला चहा दिला नाहीस तू? विसरले मी. भाई धांदलाईनं बाहेर गेलेत. चहा घ्या अशी सांगण्याची आठवण सुद्धा झाली नाही. आणि मला मात्र चहा घ्या म्हणून सतावतेस. मंदा, नेऊन ठेवतो चहाचा कप. आणि यापुढे चुकून सुद्धा असं करू नकोस. अगं, एकुलता एक आणि धाकटा दीर आहे तो तुझा. किती आशेने पाहतोय आपल्याकडे. खरंच चुकलं माझं. यापुढे असं चुकून सुद्धा करणार नाही. ही काय वागण्याची रीत झाली तुझी? नवऱ्याची तेवढी काळजी व्हायची, बाकीच्या माणसांची थोडीही पर्वा करायची नाही. मंदा, माझा कुमार माणूस आहे. माणसासारखी माया असू दे त्याच्यावर तुझी. नवीनच आहेस, पहिल्यानंच चुकलं तुझं. हो, माझंच चुकलं. माझ्या हातून मोठी चूक झाली. भाई आले की मागतेच मी क्षमा त्यांची. माझी क्षमा मागतेस वहिनी? कशाबद्दल? थांब, आधी तिला क्षमा मागू दे, कारण नंतर विचार. अरे पण- मंदा, क्षमा माग. खाली वाकून पाय धरून क्षमा माग. अरे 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 दादा, अरे काय करायला लावतोस तिला? माझे पाय धरायला लावतोस? कशासाठी? अरे का उगाच लाजवतोस मला? आणि वहिनी, तू सुद्धा काय दादाचं ऐकतेस? त्याने सांगितले म्हणून तू माझे पाय धरतेस? अगं, माझे पाय धरण्या एवढी माझी तेवढी लायकी तरी आहे का? उलट मीच तुझे पाय धरायला हवे. धाकटा धीर आहे मी तुझा. भाई, लहान मोठेपणापेक्षा कधी कधी भावना श्रेष्ठ असतात. होय कुमार, प्रसंगी नात्यापेक्षाही भावना श्रेष्ठ आहे, आपुलकी श्रेष्ठ आहे, आणि त्याहूनही आपुलकीनं केलेलं प्रेम श्रेष्ठ आहे. ते सगळं खरं आहे दादा, पण वहिनी, आता तुझी माझी क्षमा मागत होतीस, त्याचं नेमकं कारण नाही कळलं मला. मंदा, जा चहा आण पाहू. चहा? हा वहिनी. दादा, तू अजून चहाच घेतला नाहीस? अरे, जेवणाची वेळ होत आली आपल्या, आणि तुझा अजून संध्याकाळचा चहाच व्हायचा. वहिनी, तू चहा दिला नाहीस दादाला? अहो, मी केव्हा जाणून ठेवलेला. ह्यानीच घेतलं नाही. भाई आल्याशिवाय मी चहा घेणार नाही असेच म्हणाले हे. दादा, कमाल करतोस बुवा तू. अरे, चहासाठी सुद्धा माझी वाट बघत बसतो, हे काही बरं नाही बघ. तू येणार म्हणून तुझ्या येणाऱ्या वाटेकडे चातकाप्रमाणे डोळे लावून बसलेली असते माझी वहिनी. आणि तू आलास की किती आनंद होतो तिला. आज पण असंच झालं असणार. तू आलास म्हणून तिला आनंद झाला असणार, आणि मग आनंदाच्या भरात प्रेमभराने आणून दिलेला चहाचा कप तू परत केलास. मग किती वाईट वाटलं असणार तिला. भाई, होय वहिनी, नक्कीच तुला वाईट वाटलं असणार. आणि हे सगळं माझ्यामुळे घडलं. माझंच चुकलं बघ. नाही कुमार, असं चुकून सुद्धा वाटणार नाही मला. अरे, पण मला वाटतं ना, माझीच चूक झाली. खरं तर मीच आल्याबरोबर चहा मागायला हवा होता. चूक झाली माझी, आणि क्षमा मागायची वहिनीने. हा कुठला न्याय? दादा, मी अपराधी आहे. क्षमा मी मागायला हवी. वहिनी, क्षमा कर मला. असे वेड्यासारखे काय करता? उठा. दादा, आई बाबांच्या पश्चात तुझ्याच मायेच्या हिरवळीवर जगत आलोय रे मी. आणि आता सुद्धा जरी तू माझ्यावर असंच प्रेम करत राहिलास तर वहिनीला काय वाटेल? म्हणून वहिनी, चला जेवणाची तयारी करा. दादा, तुझं माझ्यावरचं मायेचं पांघरून आता सैल कर. ते अधिकाधिक घट्ट करू नकोस आता. वेडायस, आज 14 वर्ष माझ्या मायेचा हात तुझ्या पाठीवरून फिरतोय, तो काढून घेऊ. अरे, असं केलं तर माझ्या मनाला काय वाटेल? आणि खरं सांगू, गेले 10 दिवस तुझ्याशी ज्या तऱ्हेने मी वागतोय त्याचा माझा मलाच संशय येतोय बघ. अरे, पार विसरून जा त्या शंका. तुझं माझ्यावरचं बंधुप्रेम अमर आहे. गेल्या 14 वर्षाच्या प्रदीर्घ कालानं जगाला पटवून दिलंय ते. हा काळ फार भयंकर आहे कुमार. भावी काळाच्या पोटात कोणता काळ लपलाय ते कुणालाच सांगता येणार नाही. दादासाहेब, ह्यो काळाचो होई मग कोणाकच कळलो नाही असा. अरे, तू अगदी अचानकपणे कसा काय आला? कसं म्हणजे एसटीत बसलो आणि तिकीट काढलं आणि आपटं ढोपटं घालत दुलट एकदा चोईलं. शिरापल्लीच्या एसटीवर माहिती आहे
अरे पण असं आल्या आल्या एसटी वर का घसरतोय? हो, बाहेर पडताना कोणाचं तोंड बघलंय देवाच ठाव. काय याचं झालं? काय झालं साहेबांनू? तिकीट काढलोय, बरं. गाडीत बसलोय आणि गाडी टार्ट. अरे टाट नाही वेड्या, स्टार्ट स्टार्ट. हो तासता टार्ट झाली बरं. आणि पळाग लागली बरं. आणि एकदम खुश झाला. म्हणजे दुसरा अरे, आता काय नेमकं होताला? झालं तरी काय? हो, दुसरा काय होताला? गाडी पंक्चर, जाग्यार बंद म्हणान तर उशीर झालो माका. संध्याकाळी 4 वाजा घेणार मी, आता 8 वाजा घेतोय. अरे पण येण्याच्या आधी पत्र तरी लिहायचं होतं. पत्र सगळं घोटाळाच झालं माहिती आता आणखी कसला घोटाळा करून ठेवलास तू? हो शिरा पडली ता पत्र लिहिलंय मग बरं. आणि पत्तो टाकलोय वरती. पाकिट बंद करून पाकिट पोस्टात टाकलं आणि खिशातच टाकलंय. कर मग. खिशातच राहुला माझ्या मो. कमाल आहे बुवा तुझ्या धांदरटपणाची. आधी तर पाठीचं गाठवडा खाली ठेव बघू. पण असं आहे तरी काय त्यात? हो जिवाळो. कोणाच्या? नाही तसं ना. आता तुम्हीच बघा, आम्ही एकमेकाला आपुलकेन मायाने एखादी वस्तू येतो ना, त्याचा म्हणतो जिवाळो. जिव्हाळा. अरे अडचण असती. हो किती बरोबर. देवाची करुणी आणि नारळात पाणी. हो, येताना ना वशीला सुनील तर म्हणला बघले तर आडसरा दिसली 4 माडा. बघले आजूबाजूक तर कोण नाही. झपाझप चढलोय, 4 ढकलून घातले आणि घेऊन दिले रा तुमचं पडून देते. अरे थांब. इथे नको फोडूस बाबा. ती पिशवी माझ्याकडे दे, मी आज वहिनीकडे नेऊन देतो. अरे वा, वहिनी साहेब पण आहोत. हो. आकडलं तुम्ही दोघं जण आहात, राम लक्ष्मण. आमच्या सीतामाई पण इले तर हो रे बाबा. हे घ्या, वहिनी साहेबांकडे नेऊन द्या. दादा साहेब काय आहे चंदू? रागवलं का हो माझ्यावरती? नाही रे, मी कशाला रागवणार? नाही, 4 दिवसासाठी गावात गेलोय आणि 15 दिवस झाले येऊकच नाही ना, म्हणून माका तसा वाटला हो. नाही चंदू, उलट तू आला नाही, तुझं पत्र नाही, म्हणून मला तुझीच तर काळजी वाटत होती. या तुमचा आभाळा एवढा मन बघला ना, तर माका माझी लाज वाटता माहिती हा. चल घरात चल, गाडीचा त्रास झाला असेल तुला. हो खूप. हो मेल्यान ना एसटी ना घडा करीत हल्ल्या, कमांडा गेला मोडान. वाट लावून टाकल्या सगळी. चल 2 घास खा आणि विश्रांती घे. होय. आजचा दिवस तू काही काम करू नकोस. होय साहेबांनी. चल. चला. हो या आत या. अरे ना बाबा ना, म्हणे तू बहुत काम छे. हो कामाला जालो, पण इथे कशासाठी आलात? आणि आधी बसा तरी बसा. हे बसून छान कशा घेईल या टायमाला? हे टाइम तो आमच्या धंद्याचा टाइम असते नी बाबा. पण ते तुमच्या जमला काय नाही. हो, तसलं काहीच नाही. अरे बाबा, आम्ही तुम्हाला हे जमला काय नाही विचारित. अरे बाबा, तुझ्या नोकरी धंद्याबद्दल विचारते आणि तू तो डायरेक्ट पायडीवर जाऊन पोचला की रे. शेठजी, नोकरीच्या बाबतीत सगळीकडे उजेडच बघा. अरे अरे अरे, काय झाला? हो, साधी शिपायाची नोकरी द्यायला सुद्धा कोणी तयार नाही. अरे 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 अरे, काय बघते बाबा तू? आता शेठजी, तुम्हाला सांगून खरं वाटणार नाही. हो, कुठे नोकरी मागायला गेलो तर डिग्री आड येते. बरं, सरकारी नोकरीसाठी अनुभवाची अट आणि एखादा धंदा करायचा म्हटलं तर मोठा खर्च. अरे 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 अरे, काय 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 बोलते रे तू साला? हा? काय काय बोलते? अरे एक्सपिरियन्स साठी नू केटला सर्टिफिकेट पाहिजे तुला. अरे एक्सपिरियन्स केटला सर्टिफिकेट पाहिजे तुला. अरे असे 1000 रुपया तोंडावर फेकला हे मिळून जाईल की? शेठजी, अरे थोडी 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 अक्कल वापरली बाबा. शेठजी, असलं खोटं काम करायचं नाही मला. अरे तू म्हणजे तू तो शाला त्या धर्माच्या बापच निघाली की रे. अरे शाणा असेल नाही, माझा ऐक. पहिला पोटचा विचार करणी बाबा. पण
अरे नाही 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 शाला तुम्हाला पटायच्यात नाही. अरे नोकरी नाही तर नाही. अरे शाला बिझनेस करणी बिझनेस. धंदा आणि भांडवलाशिवाय अरे भांडवल नाही म्हणून काय झाला हा? अरे भांडवल नाही म्हणून काय झाला. अरे अक्कल तो आहे नी. शेठजी, अहो नुसती अक्कल असून काय करायचं, ती काय चाटायची आहे का? नाही नाही शाला तुम्हाला पटायच्यात नाही. शाला तुम्ही मराठी माणूस असाच म्हणणार. अरे शाला औषधाचा धंदा करशील तर घराच्या मध्ये गाडी उभी करशील. शेठजी, अहो औषधाचं दुकान थाटायला सुरुवातीला आधी भांडवल नको का? अरे बाबा काय बोलते तू हा? काय करू सांगा. अरे एक गाला घ्यायची मार्केट मध्ये, एक गाला घ्यायची त्यावर लावायची दुकानचा बोर्ड लावला आणि आतमध्ये बेटिंग घ्यायची. वा, चांगला सल्ला देताय हा तुम्ही. अरे काय बुरा आहे ह्यामध्ये. अरे शाला पैशाच कमवायचा आहे नी. तो शाला कशा बी कमवावा. माफ करा शेठजी, मला असल्या भानगडी नाही जमायच्या. नाही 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 तुम्ही सुधारणारच ना. तुम्ही असेच बचा, हातावर हात चोलत बचा. आम्ही आपले जातो, आम्हाला भूत काम माहिती. येतो आम्ही. जय रामजी की. जय राम. अरे हे बघ, असाच होता बघ आमच्या. अरे ज्या कामाला येते ते काम नेमके विसरून जाते. अहो, तेच तर मी विचारत होतो, कोणत्या कामासाठी आला होता? अरे त्या विकास भैयाला भेटायला आली होती. शाला पैसा घेतली आणि द्यायच्या टाइमला तोंड डपवते. कुठे गेला ती? त्याला म्हणावं शेठजी आलं होतं, निरोप दे माझा. शेठजी, दादा काही घरी नाहीये. तो आला ना की मी तुमचा निरोप देतो त्याला. नाहीतर मग मला नोकरी मिळाली ना की मी तुमचे पैसे परत करतो. त्याला तुला काय नोकरी भेटायची नाही आणि माझा पैसो काय मला भेटत नाही. शाला फुकटचा हेलपाटा पडला. पण एक शांत आहे, मी पुन्हा येईल पुन्हा येईल पुन्हा येईल. शेठजी, देईन हो मी, देईन. नमस्ते मामासाहेब. कोण? प्रकाश? नाही, अंधार. माझ्या जीवनात काळोखाची घनदाट छाया पसरली असताना कोण म्हणेल मला प्रकाश? असा कोणता प्रसंग ओढावलाय तुमच्यावर प्रकाश? एकदा सांगितलं ना, मी प्रकाश नाही. मला प्रकाश दिसतच नाही. मला केवळ एकच दिसतं, तो म्हणजे अंधार. काय? अंधार? आणि तो कसला? तुमच्या हृदयात सतत तेवत राहणारी प्रकाशज्योत मालवणारा असा कोण बरं आहे तो चांडाळ? तुमची पुतणी, माझी वहिनी. असं मोघम बोलून टोचू नका प्रकाश. स्पष्ट बोला काय बोलायचं ते. त्यासाठीच तर इथे आलोय. खर तर इथे याचा विचार नव्हता माझा, पण तुम्हाला इथे त्याला पाहिलं आणि त्याच वेळी ठरवलं, हीच ती संधी आहे तुम्हाला जाब विचारण्याची. कसला जाब विचारणार आहात मला? तुमच्या पुतणीच्या वागण्याचा. काय केलं तिनं? 2 वर्षापूर्वी वहिनी म्हणून ती या घरात आली, तोच अपशकुन ठरला. माझ्या आयुष्याच्या घसरगुंडीला सुरुवात झाली. ती घरात आली आणि 6 महिन्याच्या आत मला घराबाहेर पडावं लागलं. माझ्या आईला सुद्धा. तुम्हाला घराबाहेर पडावं लागलं याच्याशी माझा काय संबंध? आणि त्याचं खापर तुम्ही माझ्या पुतणीवर का फोडता? तुमची घमेंड वृत्ती आणि अभिमान याचमुळे हा प्रसंग ओढावलाय तुमच्यावर. तुम्हा तरुणांना कळतच नाही की अभिमानानं फुगणारा माणूस
या जगात कधीही सुखानं जगू शकत नाही. वा रे वा संत, हे उपदेशाचे धडे तुमच्या पुतणीला का नाही दिलेत? दिलेत, केव्हाच दिलेत. तिच्या लग्नापूर्वी. तुम्ही शिकू नका मला. आणि तिनं जे केलं ना ते योग्यच केलं. स्वतःच्या दिराला आणि सासूला घराबाहेर काढलं, हे तिने योग्य केलं. बोला. तुम्हीच कारण आहात या गोष्टीला. तुमचा अभिमान आणि घमेंड वृत्ती यामुळे हा प्रसंग ओढावलाय तुमच्यावर. समजा तुम्ही थोडा कमीपणा घेतला असता, थोडा धीरानं वागलं असतं तर काय बिघडलं असतं? अहो कशी झाली तरी वडील भावजी आहे ते तुमची. ते कळतं मला. ते न कळायला कुकुला बाळ नाही मी. चाल चिडला. अहो बघावं तेव्हा तुमचा पारा चढलेलाच. नम्रपणा नाहीच. घरोघरी अशीच रडगाणी ऐकू येतात सध्या. एकमेकांचा द्वेष आणि मत्सर. कुठेही जा प्रकाश, पळसाला पानं ही तीनच असतात. समजा तुम्हा दोघा भावांचे खटके उडत होते, दिवसेंदिवस ते वाढत होते. हे तुमच्या भावाला कळत नव्हतं. अतिशय प्रेम होतं ना त्याचं तुमच्यावर. मग कुठे गेले ते यावेळी? होय, दादाचं माझ्यावर खरंच खूप प्रेम होतं, पण ते पूर्वी होतं, आत्ता नाही. वहिनीने घरात पाऊल टाकलं आणि दादाचं माझ्यावरचं प्रेम हिरावून घेतलं तिने. हे पट्ट ना. अहो मग उकरून काढण्यात काय अर्थ आहे? प्रकाश, तुमची ही अवस्था पाहिली की वाईट वाटतं, पण काय करणार? पुढे येणाऱ्या प्रसंगाला धैर्यानं तोंड हे दिलंच पाहिजे. अहो त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बरं, सध्या कुठे राहता तुम्ही? राहतो कुठेतरी. जग काय ओस पडलेलं नाहीये. या उघड्या जगात जिथे आसरा मिळेल तिथे राहतो. झालं. असं करू नका प्रकाश. अहो परक्या माणसाकडे जाऊन राहणं जेवढं कमीपणाचं ना तेवढंच ते धोक्याचं असतं. त्यापेक्षा तुम्ही असं करा, माझ्याकडे येऊन राहा. मी काही परका नाही तुम्हाला. कोण म्हणतं परक्या माणसाकडे राहणं धोक्याचं असतं? स्वतःच्या घरात राहून तरी कुठे ठेवतो हा धोका? रक्ताच्या नात्यापेक्षा मित्रत्वाने जोडलेलं नातं अधिक प्रेम करतंय असे अविचारी जगाने पटवून दिलंय मला. आतापर्यंत स्वतःच्याच घरात राहत आलो मी. काय मिळालं मला? बोला, काय मिळालं? अपमान, उपहास आणि निंदा यांच्या जीव घेण्या प्रहारांनी रक्तबंबाळ झालंय मन माझं. आणि आता तुम्ही मला सहानुभूती दाखवताय. मला तुमची सहानुभूती नकोय. बंद करा तुमचे सहानुभूतीचे हवेत विरणारे शब्द. मला तुमचे कोरडे शब्द नकोयत. मला शब्द हवेत ते काळजातून बाहेर पडलेले. मला शब्द हवेत ते अंतःकरणातून बाहेर पडलेले. बस, अधिक बोलायचं नाही मला. मामा, ये पोरी ये. कोणाशी भांडत होतात? म्हणजे ऐकलंस की काय तू? आता ऐकणार नाही तर काय? केवढा मोठा आवाज येत होता. अगं प्रकाशचा मोठा असणार आहो. प्रकाश, त्याला हीच जागा बरी सांग पट्टे तुमच्याशी भांडायला. तो भांडायला आला नव्हता. प्रकाश भांडायला आला नव्हता. रस्त्यावर भांडण्यापेक्षा घरात भांडलेलं बरं असं वाटलं त्याला. निदान लोकांसमोर तमाशा तरी होत नाही. भावाचा राग माझ्यावर काढतो, पण स्वतः मात्र कसा वागतो हे सांगत नाही. बाकी तू कशी आहेस? तुमच्या आशीर्वादानं मी सुखात आहे, फार सुखात. माझ्या सुखाला माझी दृष्ट लागेल की काय अशी भीती वाटते. बरं, घरात कोणी दिसत नाही ते विकास आले नाहीत अजून? येतील इतक्यात. आणि कुमार? त्यांचीही वेळ झाली आहे यायची. उशीर व्हायचा असला की सांगून जातात सकाळी. अगदी आज्ञाधारक दिसतोय दीर तुझा. दीर म्हणू नका, भाई म्हणा माझा. एखाद्या सख्या भावाप्रमाणे वागतात ते माझ्याशी. त्यांचा मोकळा आणि भाबड्या स्वभाव मला फार आवडतो. मानलं तर आहे सगळं. कुमारला तू तुझा भाऊ मानलास तरी शेवटी धीर आहे तू. धीराशी वागताना बोलताना काही मर्यादा पाळाव्या लागतात पुरी. मामा, काही सांगायचंय काय तुम्हाला? माझ्या भाईंबद्दल असं काही बोल नका, मला आवडणार नाही. तुला दुखवण्याचा माझा हेतू नव्हता, केवळ तुझ्या चांगल्यासाठी. समजलं. आणखीन काही सांगू नका. बसा, चहा आणते.
एकूण माझा अंदाज खरा ठरला तर कसला अंदाज? तुम्ही इथेच असणार याचा, म्हणून तर परत आलोय. मग काय बाबासाहेब, कसा काय चाललाय तुमच्या भाचीचा संसार? अतिशय उत्तम, फार सुखात आहे ती. तिचा हा सुखी संसार पाहून मन अगदी तृप्त झालं. खरंच प्रकाश, अहो तुमच्याच वयाचा कुमार, पण दोघात किती फरक, जणू काही जमीन आसमान. कुमार फार चांगला आहे, नाहीतर तुम्ही. मामा, प्रकाश, कुमारला पटवून द्यायचंय दादाचं त्याच्यावरचं प्रेम म्हणजे दवबिंदू आहेत. मग चालव तुझी शक्कल, हीच वेळ आहे त्याला धडा शिकवायची. चांगलाच धडा शिकवतो त्याला, खरं आहे. आणि या त्याला धडा शिकवता शिकवता या मंदाला सुद्धा चांगली जद्दड घडवतो. एकाच दगडात दोन पक्षी मारतो, मंदा आणि कुमार. कसला विचार करता आहात प्रकाश? तुमच्या बोलण्यात किती तथ्य आहे हेच पडताळून पाहतोय. मामा, फार मोठी चूक केलीत तुम्ही. काय मी चूक केली? आणि ती कसली? विकास बरोबर मंदाचं लग्न लावून दिलं. वाईट काय केलं त्यात? चांगला आणि वाईट यातला फरक कळत नाही तुम्हाला मामा, प्रकाश, म्हणूनच तर फसलात. पण यामुळे मंदाचं सबंध आयुष्य बर्बाद होणार आहे. मला ज्ञानाचे धडे देऊ नका. स्पष्ट करून उघड उघड काय ते बोला. माझ्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवणार नाही याची खात्री आहे मला, पण काही गोष्टी तुम्हाला सांगितल्याशिवाय कळणारही नाहीत मामा. मामा, तुमच्या कुमारला चांगलाच ओळखतो मी. एकाच कॉलेजात शिकलो आहोत आम्ही. अतिशय हुशार आहे तो. पण काही हुशार आणि बुद्धिमान माणसं सर्व गुण संपन्न असतात मामा. तुमचा कुमारही तसाच आहे. त्याच्या अंगी चांगल्या गुणांचा साठा जितका विपुल तितकाच वाईट आहे तो. त्याचं शालेय जीवन जर डोकावून पाहिलं तर, पण नको नको, अतिशय घाणेरड्या आणि किळसवाण्या वर्तनाचा आहे तुमचा कुमार. आणि अशाच माणसाच्या घरात तुमच्या मंदाला त्याची वहिनी या नात्याने वावरायचं आहे. बंद करा ही तुमची निरर्थक बडबड. कुमार सारख्या समंजस तरुणाबद्दल असल्या भयंकर शंका माझ्या मनात कधीच येणार नाही. आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे त्याचं वर्तन असेल, पण ते बाहेर. मंदाचा काय संबंध आहे त्याच्याशी? अशा स्वभावाची माणसं फार धूर्त आणि कावेबाज असतात मामा. असतील, कावेबाज असतील, पण कुमारचा कोणता कावा माझ्या मंदाला उपद्रव देणार आहे? आणि प्रकाश, विकास आणि कुमारचं रक्ताचं नातं हे विसरतात तुम्ही. कुमारची वडील भावजे आहे ती. होय, ती कुमारची वडील भावजा आहे, पण त्याच बरोबर तुमची मंदा म्हणजे यौवनाची धुंदी चढलेली एक तरुणी आहे. आणि हे दिसतंय त्याच्या डोळ्यासमोर. चुप! मंदा माझ्या बहिणीची मुलगी आहे, सुशिक्षित घराण्यातील. तिच्याबद्दल असं भलतं चलतं मी ऐकून घेणार नाही. माहित आहे मला, कुमारला सुद्धा तारुण्याचा कैप चढलाय मामा. आणि तारुण्यातील मस्तीच्या कैपात धुंद असलेले तरुण आणि तरुणी कधी कधी नातं विसरतात आपलं मामा. चुप! मंदाबद्दल असं भलतं बोलू नका, मला सहन होणार नाही. पण कुमार बद्दल माझं मन थोडं साशंक आहे. त्यासाठीच तर मंदाला 4 पावलं कुमारपासून दूर ठेवा मामा. यातच तिचं सुख आणि तुमचं समाधान अवलंबून आहे. प्रकाश, काय सांगितले खरं आहे? खरं आहे?
तारुण्याच्या मस्तीच्या कैपात धुंद झालेले तरुण आणि तरुण रक्ताचं नातं विसरतात कधी कधी. तारुणीच्या मस्तीच्या कैपात धुंद झालेले तरुण आणि तरुणी रक्ताचं नातं विसरतात कधी कधी. प्रकाश म्हणतो तेच खरं. कुमार धूर्त आणि कावेबाज आहे. कुमारचं बोलणं खोटं आहे. कुमारचं वागणं खोटं आहे. खरोखरच कुमारच खोटं आहे. प्रकाश, प्रकाश थांबा. प्रकाश, काय झालं मामा? प्रकाशला कशाला हाक मारता? हो, तो तर आत्ताच गेलाय. तुम्हाला भेटला तो? हो, दारातच भेटला. तुमच्याशी काही बोलला? नाही. हो, थांबलाच नाही. मग बोलणार कसा? पण असं झालं तरी काय? तुमच्याशी भांडण केलं का त्यानं? प्रकाश माझ्याशी भांडायला आला नव्हता. तो मला सावध करायला आला होता आणि खरोखरच मी आता सावध झालोय. माझा निर्णय मी पक्का केला. निर्णय कसला? उद्यापासून कुमार या घरात राहणार नाही. उद्यापासून कुमार या मामा, घरात राहणार थांबा मामा. आणि माझा कुमार कुठं आहे? कुमार, पण दादा, पण असं काय करतो? इथेच तर आहे मी. कुमार, दादा,